या राजगृहावरती काही पोलीस प्रोटेक्शन्स वगैरे काही तैनात करणार आहात का? काही मागण्या त्यांनी आंबेडकर कुटुंबियांनी तुमच्याकडे काय चर्चा झाली त्यांच्याशी? नाही, आताच आपण सगळ्यांना जाणतात की जी काल घटना झालेली आणि हा जो भार हल्ला झालेला आहे त्याचा आम्ही निषेध करतो. कारण सांगण्यात झालं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जे राजगृह आहे आमच्यासाठी जे आहे संस्कृतीचं प्रतीक आहे आणि त्याच्यावर हा झालेला हल्ला हा सगळ्यात मोठा महत्त्वाचा म्हणजे मी याचा निषेध करून की हा भार हल्ला झालेला आहे. ज्यावेळी आम्ही चर्चा केली त्यावेळी तुम्हाला सांगितलं की सर्वसाधारण 5-5.5 वाजता त्यांच्याकडे काही लोक तिथे येऊन त्यांनी जे केलेलं आहे मी त्यांना विचारलं की सीसी फुटेज वगैरे काही उपलब्ध सांगितलं ते सुद्धा काढण्याचा प्रयत्न पोलिसांच्या माध्यमातून झालेला आहे. म्हणून मी गृहमंत्र्यांना या संदर्भामध्ये अगोदरच सांगितलेलं आणि याच्यामध्ये पूर्ण चौकशी केली जाईल आणि जेही त्यांनी हल्ला केलेला आहे त्यांना शिक्षा केली जाईल या संदर्भामध्ये ॲक्शन करण्यात आलेलं आहे. आम्ही आज कॅबिनेटमध्ये पण सुद्धा चर्चा आहे त्यावेळी सुद्धा सांगितलं. आणि इथे पोलीस प्रोटेक्शन एक कमी असतं तर त्याच्याबद्दल आपण शासनातर्फे काही व्यवस्था काय काळजी घेतली नाही म्हणजे महत्त्वाची वाटतं की संदर्भामध्ये इथे पोलीस प्रोटेक्शन कसं ठेवतात आणि ज्या तऱ्हेने आपण सगळेजण जाणतात की याला जसं रायगड साहेबने सांगितलं की ही सांगेल की पूर्ण चौकशी झाल्याशिवाय आपण याच्याबद्दल बोलणं बरोबर नाही आणि म्हणून याची पूर्ण चौकशी झाली पाहिजे आणि ज्यांनी भाड हल्ला केला त्यांना या ठिकाणी कायदेशीर कारवाई झाली पाहिजे ही सुद्धा आमची भूमिका आहे.